बनवणार आहे मुगाच्या डाळीचं वरण। तर मुगाची डाळ घेतलेली आहे, पाहू शकता किती छान एक घरी घरी बनवलेली आहे मुगाची डाळ। तर एक अर्ध हेक्टर फुलं दिसते, आता धुतल्यावर मी घेऊन जाईल। ही दोन पाने स्वच्छ धुवून घेते, मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे, कट करून घेतलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे मुगाची डाळ शिजण्यासाठी। यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडस एक चमच मीठ टाकून घेतलेलं आहे, चमच। म्हणजे छान शिजून निघते टोमॅटो आणि चव छान येते वरणाला। शिजत आलेले आहे, आणखीन आपल्याला 5 मिनिट ठेवायचे आहे छान मऊसर शिजून। आज छान शिजलेले आहे, लहान मुलांना पौष्टिक अशी मुगाची डाळ छा खा खाण्यासाठी तयार आहे। तर आता मला आहे ना याला फोडणी द्यायची आहे। तर लहान मुलं असले तर मी थोडस तेल भात असं चारो खाऊ घालायचं पौष्टिक। मसूर डाळ शिजलेली आहे पाहू शकता, तर फोडणी देत आहे आता वरणाला। कढईमध्ये तेल टाकून घेते, तर त्यामधलं वरण एक भांड्यात येतो घेऊन त्याच कढईमध्ये करून घेते वरण। मोहरी टाकून घेत आहे तेलामध्ये, मोहरी छान तळतळले का आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे, जिरे टाकून घेत आहे आता यामध्ये। हिरवी मिरची लसूण अद्रक हे टाकून घेतलेलं आहे, कढीपत्ता हिंग शिजलेलं तर पाणी टाकून घ्यायचं आहे, नाहीतर मग तिकडे मिरची करपणार। ते 2 मिरच्या कट करून टाकते, ह्या जास्त तिखट नाही, ह्या 2 मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत, त्या पण छान मिक्स करून घ्यायचं आहे टाकून घेत आहे। आपल्याला यामध्ये थोडस आधी वरण टाकून घ्यायचं आहे, नंतर डाळ टाकून घ्यायची। तर आता यामध्ये टोमॅटो टाकून घेत आहे, आपण डाळीमध्ये शिजायला टाकलेलं होतं टोमॅटो, आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घेत आहे एक चमच। आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे, शिजलेलं वरण टाकून घ्यायचं आहे, डाळ टाकून घेतलेली आहे, छान मिक्स करायचं आहे। आणि थोडस जास्त घट्ट झालेलं असेल तर गरम पाणी करून टाकायचं आहे थोडस। वरणामध्ये आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे थोडी हातावर सुरगळून। मिक्स करून घ्यायचं आहे आणि 4 मिनिट होऊन द्यायचं आहे, 4 ते 5 मिनिट। तेल घेऊन लसूण टाकलेलं आहे आणि यात थोडीशी मोहरी टाकणार आहे मी। तर लसूण आपल्याला खूप जास्त कर जाळायचं नाही, गॅस बंद देते। मोहरी छान तळतळलेली आहे, लाल तिखट टाकणार आहे,
लाल तिखट थोडस टाकून घेतलेलं आहे आणि हा तडका आपल्याला वरणावर टाकून घ्यायचा आहे. आपलं मुगाच्या डाळीचं वरण खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता.